नाशिकमध्ये आज रंगपंचमीचा उत्साह बघायला मिळतोय। रंगपंचमीचा उत्साह नाशिककरांमध्ये पाहायला मिळतोय। आज रंगपंचमी आहे, त्यामुळे पुरेपूर सेलिब्रेशन हे नाशिककर करतात। नाशिकमध्ये रंगपंचमीचा उत्साह शिगेला पोहोचलाय आणि तरुणाईने मोठ्या प्रमाणात रंगपंचमी साजरी करण्यासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं। नाशिकच्या रंगपंचमीचं आकर्षण म्हणजे पेशवेकालीन राहाडी आहे। या राहाडीत गप्पा मारण्यासाठी नाशिककरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे।